नमस्कार. शुभाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तुम्ही इथे सुरणाचे काप पाहू शकता. इतके चवीला चटपटीत मस्तपैकी एक नंबर तयार झाले आहेत. हे असे सुरणाचे काप खाल्ले तर नॉनव्हेजची सुद्धा गरज लागणार नाही. रेसिपी एकदम साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी असल्यामुळे ही डिश तुम्हाला ऑफिसच्या टिफिनसाठी म्हणा किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी म्हणा एकदम पटापट तयार करू शकता. आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. त्यासाठी लागणार आहे हा सुरण. सुरण मी स्वच्छ कापून घेतला आहे. पहिले त्यातल्या सगळ्या साली काढून घेतल्या आहेत. साली काढून झाल्याच्यानंतर धुवून घेतला आहे. धुवून मी एका कढईमध्ये त्याला उकडून घेतलं आहे. त्याचे असे मी स्लाईस केले. जास्त जाड पण नाही आहेत आणि जास्त पातळ पण नाही आहेत. तर अशा पद्धतीने मी त्याचे स्लाईस करून घेतले आणि त्या कढईमध्ये पाणी, मीठ आणि थोडं कोकम हे बघा, कोकम मी असे घालून ते मी वाफवून घेतलेत आणि अगदी 2 ते 3 असे मिनटं मी फक्त वाफवून घेतले आहेत. जास्त पण मी वाफवलेले नाही आहेत. ठीक आहे, त्या पद्धतीने आपण हे असे करून घेतले आहे. हे इथे मी थोडंसं कोकम आगळ घेतलं आहे, कारण मी अगोदर बॉईल करताना मी हे कोकम वापरले होते ना, म्हणून मी थोडंसंच कोकम आगळ घेतलं आहे. हे आपल्याला बाहेरचं जे कोटिंग आपण करणार आहे, जसं आपण फिश फ्राय करतो त्याच पद्धतीने आपल्याला सुरणाचे फ्राय करायचे आहेत. तर सेम तेच मी थिंग्स वापरले तिथे. हे तांदळाचं पीठ घेतलं आहे, थोडासा रवा घेतला आहे, ही मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे कलरसाठी म्हणून, आणि हळद आहे आणि ही मीठ आहे. आणि इथे आहे हा मालवणी मसाला घेतला आहे, धना जिरा पावडर, हळद, मीठ आणि थोडी आलं लसूणची पेस्ट. आता बघूया आपण सुरणाला मॅरिनेट कसं करायचं. त्या अगोदर आपण हे जे कोटिंग करण्याचं जे आहे ते सगळं एकत्र करून घेऊया. हे व्यवस्थित आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्येच आपल्याला कोटिंग करायचं आहे. सेम थिंग जसं आपण फिश फ्राय करतो तसंच करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळे मसाले, पीठ आणि रवा वगैरे सगळं एकत्र करून घेतलं आहे. आता आपण हे साईडला ठेवूया आणि सुरण आपण मॅरिनेट करून घेऊया. सुरण मॅरिनेट करण्यासाठी हे जे आपण साहित्य घेतलं आहे, हे साहित्य पहिल्यांदा सगळं एकत्र करून घेऊया. आणि त्यामध्ये हे थोडंसं कोकम आगळ घालूया. मला जास्त आंबट नको आहे म्हणून मी थोडंसंच घालते, कारण मी बॉईल करतानासुद्धा त्यामध्ये कोकम वापरलेला आहे. नाहीतर ते मग जास्त आंबट होऊन जातं म्हणून. कारण हे जरी फिश असलं तरी फिश एवढं त्याला हे लागत नाही कोकम. फक्त थोडंसं खाजळ असेल तर लागतो, पण हा खाजवाला नाही आहे. जास्त लाल असेल तर त्याला खाज असते, म्हणून सुरण घेताना चेक करूनच घ्यायचं. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे एक एक सुरणाचं काप घ्यायचं आहे. हे थोडं डेलिकेट होतं वाफवून घेतल्याच्यानंतर. तुम्ही वाफवून नाही घेतलात तरीही चालेल, पण बेटर आहे की वाफवून घेतलं तर ते जरा व्यवस्थित पटकन शॅलो फ्राय होतं. तेल पण कमी लागतं आणि व्यवस्थित शिजतं पण. हे ह्याला असे आपण जसं फिशला लावून घेतो तसंच हा मसाला घ्यायचा आणि हा ह्याला लावून घ्यायचा. असं प्रत्येक ह्याला लावून घ्यायचं. हे बघा, ठीक आहे, असं. हे अशा पद्धतीने आपण सगळे सुरणाच्या कापाला आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. आणि ह्याला काही आपल्याला ठेवायची वगैरे काही गरज नाही आहे. ठेवलात तरी चालेल, नाही ठेवलात तरी चालेल, लगेचच्या लगेच फ्राय केलं तरीही चालेल. हे बघा, हे अशा पद्धतीने व्यवस्थित दोन्ही बाजूला हे लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, मी अशा पद्धतीने सगळ्यांना लावून घेते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मी सगळे मॅरिनेट करून घेतले. म्हणजे सगळ्याला व्यवस्थित मीठ, मसाला, मालवणी मसाला, हळद, त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट आणि कोकम आगळ हे सगळं लावून व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. हे मॅरिनेट करायची गरज म्हणजे हे एवढंच फक्त. त्यासाठी काही आपल्याला ठेवण्याची वगैरे गरज नाही आहे. तुम्ही लगेचच्या लगेचही फ्राय करू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला कोटिंगसाठी पण हे करून घेतलं आहे. आता फक्त ह्या 2 गोष्टी आपल्याला लागणार आहेत आणि तेल लागणार आहे. आता ते आपण सगळं करून घेऊया आणि तळायला सुरुवात करूया. इकडे मी तवा गरम करून घेतला आहे. आता त्यामध्ये तेल घालून घेऊया. आणि आता आपण एक एक करून त्यामध्ये फ्राय करायला सुरणाची कापं सोडूया. हे बघा,
अशा पद्धतीने जसं फिश फ्राय करतो त्याच पद्धतीने ह्याला व्यवस्थित असं कोटिंग करून घ्यायचं आणि हे तेलामध्ये असं सोडायचं. फ्लेम आपली मीडियम ठेवायची. श्रावण महिना म्हटलं, मार्गशीर्ष उपवास जेव्हा जेव्हा असतील आणि जे नॉनव्हेज प्रेमी असतील ना त्या लोकांसाठी ही उत्तम डिश आहे. फक्त फरक हाच असतो की हे सुरण आहे आणि ते फिश असतं, पण बाकी टेस्ट मात्र तशीच लागते. हे बघा, अशा पद्धतीने उलटी सुलटी करून घ्यायची. हे बघा, आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित खरपूस तळून घ्यायचं ते. आता आपण दुसरी बाजू पण त्याची फ्राय करून घेऊया. हे बघा, तर तळून झालेली जी सुरणाची कापं आहेत ना ती अशी साईडला काढून ठेवायची, म्हणजे त्याचं जे एक्स्ट्राचं ते तेल असेल ना ते सगळं परत खाली सरकून जाईल. सगळे निथळून पण येतील तेल, आणि दुसरं म्हणजे अजून जर शिजायचे बाकी असतील तर तेही या गरम तव्यावरती साईडला शिजून जाते. म्हणून हे असे बाजूला काढायचे. अशाच पद्धतीने आता आपण बाकीचे पण तळून घेऊया. एकदम सोपी आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. हे बघा, आपले गरमागरम आणि कुरकुरीत सुरणाची कापं तयार झाली आहेत. पाहिलात ना किती झटपट होणारी रेसिपी आहे. आता आज मस्तपैकी पटापट तयारीला लागायचं आणि आजची रेसिपी ट्राय करून बघायची. ट्राय करून पाहिल्यानंतर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते जरूर मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि रेसिपीला लाईक शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.